नमस्कार, मी निकिता वागदे. स्टार एपेक्स न्यूज मध्ये आपण सर्वांचं स्वागत करत आहे आणि बघूया आजचा स्टार सवार. एक नजर आजच्या हेडलाईन्स वर. आता या सरकारला राज्यातून हद्दपार करणार खासदार अशोक चव्हाण रामटेकच्या सभेत गरजले. आता बातम्या सविस्तररित्या. रामटेक येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वात दीक्षाभूमी नागपूरहून निघालेली जनसंघर्ष यात्रा सायंकाळी 6:30 सुमारात रामनगरी पोहोचली. त्यावेळी जनतेने त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. यावेळी विशाल सभेला संबोधित करताना आतापर्यंतचे राज्यातील व केंद्रातील सर्वाधिक भ्रष्ट सरकार असून जुमलेबाजांचे सरकार असल्याचा आरोप केला. 2014 ला निवडणुकीच्या पूर्वी दिलेले कोणतेही आश्वासन त्यांनी पाळले नाही. सर्वसामान्य माणूस अडचणीत आला आहे. या राज्यात केलेली कर्जमाफी फसवी आहे असे अनेक प्रकारचे आरोप यावेळी चव्हाण यांनी राज्य व केंद्र सरकार विरुद्ध केले. येणारा काळ हा काँग्रेसचाच असून केंद्रामध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वात भक्कम सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आता या सरकारला राज्य व केंद्रातून हद्दपार करणार असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपण दोघेही मुख्यमंत्री असताना 2014 पर्यंत या भागातल्या शेतकऱ्यांना दोन्ही सीझन मध्ये मुबलक पाणी कसं भेटू शकते या पद्धतीचं नियोजन होतं. 2014 ची आमची सरकार नाही, सामान्य शेतकऱ्यासाठी झटून पडायचं, त्याला पाणी भेटू शकेल त्याचा रब रोपा लागतात, शेतकऱ्याला पाणी देऊ शकले नाही, अशा प्रकारची नकारात्मक सरकार या देवेंद्र. ऑनलाइन फॉर्म भरून घेतात, आमचा 7-12 बँकेत जमा आहे, आमच्या 7-12 आमचा किती कर्ज किती बोजा या प्रसंग अशा प्रकारची ही मंडळी आहे. म्हणून माझी आपल्या सर्व लोकांना विनंती की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संघर्ष करायचा आहे, आव्हान मोठं आहे, आपण सर्वांनी या लढाईसाठी सज्ज राहू एवढा विश्वास मी अशोक चव्हाण साहेबांना, पृथ्वीराज बाबांना आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना देतो की परत. आणि मला त्या ठिकाणी पत्रकारांनी विचारलं की आपण देवाला काय मागितलं, परमेश्वराकडे आम्ही एकच मागितलंय. 6 महिन्यापूर्वीच्या कर्नाटकाच्या निवडणुका असतील किंवा गेल्या महिन्यामध्ये झालेल्या छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानच्या निवडणुका आणि आता नवीन नवीन जुमले कमी म्हटल्याप्रमाणे पुढे येतील आपल्याकरता. आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये आता सरकारकडे कुठला आता योजना राहिली. तर प्रधानमंत्र्यांच्या मनामुखामध्ये लोक सोया नाही आहे. नरेंद्र मोदीजीने फक्त स्वप्न वेचली. आता देशाच्या जनतेला कळलंय की या देशाला खऱ्या अर्थात नेतृत्व कोण देऊ शकत असेल तर राहुल गांधीशिवाय पर्याय नाही अशा प्रकारचा निर्णय आता देशाने जनतेने घेतला. आणि मग आता कर्नाटका घेतलाय, मध्य प्रदेश आपण घेतलाय, राजस्थान आलंय, छत्तीसगड आलं. 2019 ला काय करायचंय? पहिल्यांदा दिल्लीची सत्ता काय संबंध. महाराष्ट्रामध्ये या सरकारला खाली खेचण्याकरता जनसंघर्ष यात्रा निघाली. ती जनसंघर्ष यात्रा आज रामनगरीमध्ये आलेली आहे. या सभेला ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते विरोधी पक्ष नेते राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचबरोबर सन्माननीय माणिकरावजी ठाकरे, माजी मंत्री नसीम खानजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी करता एआयसीसीचे प्रभारी आशिष दुआजी, त्या काँग्रेस पक्षाचा निर्धार आहे. आज गेल्या 4.5 वर्षाचा तर भाजप सरकारचा आपण आढावा घेतला, सरकारचं विश्लेषण केलं, त्यांनी दिलेली आश्वासनं, केलेल्या घोषणा, किती घोषणा, किती आश्वासनं पूर्ण झालेली आहे. आज देशात आणि राज्यातला एकही घटक असा नाही तो समाधानी आहे. असं माझं देशाची कृषी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकऱ्यांना ते करतायत. 2 दिवसापूर्वीच एक शेतकरी मंत्रालयामध्ये गेला, मंत्रालयामध्ये साव्यामध्ये उडी मारून आत्महत्या करायचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस सरकारने काय उपाययोजना आहे तर मंत्रालयामध्ये जाळी लावलेली आहे, त्या जाळीमध्ये तो पडून. नरेंद्र मोदीची घोषणा भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, न खाऊंगा न खरीदूंगा,
मित्रांनो, दुर्दैवाने आपल्याला सांगायचं वाटतंय की आज भाजपच्या केंद्र सरकार इतकं भ्रष्ट सरकार या देशाच्या इतिहासामध्ये कधी कुठे पाहिलं नाही. स्वतः नरेंद्र मोदी एका व्यवहारामध्ये वायुसेनेला लागणाऱ्या लढाऊ विमानाच्या खरेदीमध्ये 36,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. जबाबदारीने मी सांगतोय, राहुल गांधी संसदेमध्ये ओरडून ओरडून सांगतायत आणि सांगतायत या देशाचा पंतप्रधान चोर आहे. या देशाच्या पंतप्रधानाने विमान खरेदीमध्ये 36,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. तो घोटाळा उघड होईल, सीबीआय कदाचित खटला भरेल म्हणून मध्यरात्री सीबीआयच्या संचालकाला काढून टाकलं. सीबीआयचा संचालक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला, काल सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की नरेंद्र मोदींनी सीबीआयच्या संचालकाला बेकायदेशीर पुढे काढलेलं आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं सीबीआयच्या संचालकाला पुन्हा आपल्या खुर्चीवर बसवलं आणि नरेंद्र मोदी सरकारला एक सप्राट मारली. राफेल विमान खरेदी प्रकरणामध्ये नरेंद्र मोदींनी विमानाची किंमत 528 कोटी होऊन एकदम 1670 कोटी रुपये केली. एका विमानामाग 1,000 कोटी रुपये जास्त, 36 विमानामाग 36,000 कोटी रुपये जास्त दिले, फ्रान्स सरकारला दिले आणि ते पैसे आता वाम मार्गाने देशात परत येत आहेत. नरेंद्र मोदीच्या खिशात येत आहेत, भाजपकडे येत आहेत, निवडणुकीच्या तयारीकरता पैसा आलेला आहे. देशाच्या गरीब जनतेनं केंद्र सरकारमध्ये दिलेला कराचा पैसा अशा प्रकारे त्याचा भ्रष्टाचार चाललेला आहे. आज स्वतः राहुल गांधींनी संसदेमध्ये सांगितलं की भारताचा पंतप्रधान चोर आहे. प्रधानमंत्री एका मुलाखतीत म्हणतात की माझ्यावर आरोप झालेला नाही, माझ्यावर व्यक्तीचे आरोप झालेले नाही. अरे राहुल गांधींनी पार्लमेंटमध्ये ओरडून सांगितलेलं आहे की अरे जो चौक भारत आहे आणि नरेंद्र मोदींचा माझ्यावर आरोप झालेला नाही. आज प्रधानमंत्री गेल्या 4.5 वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेऊ शकलेलं नाही. पत्रकाराच्या विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर द्यायचं धाडस नाहीये. करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये आपण निश्चित आहात, सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. दिल्लीची सत्ता जाणार आहे, महाराष्ट्रातली सत्ता जाणार आहे, पुन्हा काँग्रेसच्या विचाराचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याकरता जनसंघर्ष यात्रा आपल्या सर्वांच्या मध्ये जागृती करण्याकरता आम्ही हा प्रयत्न करतो. आज मी धन्यवाद देतो इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना, राजेंद्र मुळे आणि त्यांच्या सहकार्यांना. भव्य अशी सभा या रामनगरीमध्ये आयोजित केली. पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला त्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. आणि आता परिवर्तन झाल्यावरच आपण भेटू म्हणजे प्रतिज्ञा करतून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराज. उपस्थित राहिलेल्या माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी, रामटेक आणि परिसरातून आलेले सर्व या ठिकाणचे मान्यवर मंडळी, पत्रकार आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम या ऐतिहासिक भूमीमध्ये रामटेक मध्ये सभेला सुरुवात करण्यापूर्वी मी या ठिकाणी नारा देतो, आपण त्याला प्रतिसाद द्या. बोला भगवान श्री रामचंद्र की. या ऐतिहासिक भूमीमध्ये, या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये माझी जवळपास तिसरी वेळ आपल्या या ठिकाणी येण्याची. पण मित्र हो, आजची ही विराट सभा आगामी काळामध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये जे परिवर्तन होऊ घातलेलं आहे त्या परिवर्तनाची खरी नांदी कुठे सुरुवात होणार असेल तर ती रामटेक पासून मित्र आपल्या सर्वांना सुरू करायची आहे. ही आग्रहाची विनंती करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. विदर्भ, नागपूर, हा सगळा परिसर हा काँग्रेसला मानणारा, काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा सर्व भाग आहे. आणि आज या ठिकाणी येत असताना मला या ठिकाणी अभिमानाने आपल्याला सांगावं असं वाटतं की विदर्भालाच लागून असलेल्या छिंदवाड्यापासून आपण जर पुढे गेलात तर या मध्य प्रदेशमध्ये परिवर्तन केलं तर तिथल्या लोकांनी केलं आणि मोदी सरकार बघाने का काम मध्य प्रदेशमध्ये झालं, छत्तीसगडमध्ये झालं, राजस्थानमध्ये झालं. अब बारी है
महाराष्ट्र की बारी है मित्र हो, महाराष्ट्र की बारी है। देश मध्ये या भारत देशामध्ये हे परिवर्तन करण्याची भूमिका तुम्हाला आम्हाला मनापासून, आपल्या मनामध्ये आपली इच्छा, आपली राजकीय इच्छाशक्ती आहे, परंतु तुम्ही जोपर्यंत सर्व मिळून एक होत नाही। 70% लोकांनी मागच्या कालावधीमध्ये मोदी सरकारच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये मतदान दिलं। 2014 आकडेवारीच पाहिली तर भाजपला फक्त 30-31% मत आहेत, 69-70% मत हे विरोधी पक्षाची विखुरलेली मत आहेत। एकत्र असती तर मोदी सरकार कधी सत्तेवर आलं नसतं। आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये गठबंधन करण्याची आमची भूमिका, या महाराष्ट्रामध्ये समविचारी सर्व राजकीय पक्षांना एकत्र करण्याची भूमिका आहे। आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, आणि आंबेडकर साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करत आहोत, या आपल्या सोबत आणि आघाडी करूया। झाले त्यांनी अन्नधान्य खरेदी केलं नाही, पण यांच्याकडे द्यायला पैसे नाही, धानाला पैसे नाही, सोयाबीनला पैसे नाही, बोंडअळीला पैसे नाही, कापसाला पैसे नाही, कशालाच पैसे नाही। आणि शेतकरी आमचा रस्त्यावर दूध ओतून फेकतोय, शेतकरी आमचा अन्नधान्य रस्त्यावर फेकतोय, शेतकरी आमचा फळभाजी रस्त्यावर फेकतोय, मालाला भाव नाही। शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये 15,000 लोकांच्या वर गेलेल्या आहेत। आपल्याला हे चालेल का? मला सांगा, आपल्याला हे चालणार आहे का सरकार, की ज्यांच्यामुळे आपल्याला आत्महत्या, सकाळी कर्जमाफी झाली, तुम्हाला कधी ऑनलाईन फॉर्म भरायची गरज पडली होती का? कधी तुम्हाला लाईन उभारायची गरज पडली होती का? आता हे तुम्हाला लाईन उभं करतात। 2 वर्ष झाली यांनी घोषणा केली होती की 34,000 कोटी रुपयाची 89 लाख लोकांना आम्ही कर्जमाफी देऊ। 2 वर्ष झाले यांची कर्जमाफी अद्याप गावापर्यंत पोहोचलीच आहे। एखादा माणूस गावातला, 2 माणूस गावातला, गावामध्ये कुठे पोहोचत नाही, यांचे पोस्टर मोठे मोठे लागून गेले, यांचे पोस्टर मोठे मोठे लागले। अबकी बार मागच्या वेळेस म्हणले होते, अबकी बार लोक म्हणले मोदी सरकार, आता म्हणतात अबकी बार बसकर यार, बसकर यार म्हणले लोक। विदर्भातल्या लोकांनी मला सांगितलं, मागे वर्ध्याला गेलो होतो मी, त्यांना विचारलं अबकी बार पुन्हा आलं तर पुढच्या 5 वर्षानंतर तुम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करायचा अधिकार सुद्धा ठेवणार नाही, म्हणतो मला सांगितलं। चुनावी जुमले सुरू आहेत, काल काय सांगितलं, 10% मतदान, 10% मतदान घेण्याकरता सुवर्णांना आरक्षण देण्याचा काल जाहीर केला। मला सांगा, मागचीच आरक्षण अजून काही शाबूत झालेले नाही, मराठ्यांचं आरक्षण अजून पोहोचलेलं नाही, मुसलमानांना आरक्षण मिळालं नाही, धनगरांचं आरक्षणचा प्रश्न सुटलेला नाही, लिंगायतांचा प्रश्न आहे, मुस्लिमांचं, म्हणजे आरक्षणासंदर्भातले घेणारे सगळे निर्णय हे सगळे लोकं ठेवलेत। आणि काल पुन्हा नवीन घोषणा केली, आता हे सगळं काय सुरू आहे, चुनावी जुमले सुरू हो गए। 2014 चुनावी संपले ना संपले, आता पुन्हा 2019 चुनावी जुमले सुरू झाले। मित्र चुनावी जुमले सुरू झाले, मला तुम्हाला सांगितलं पाहिजे, आमच्या सरकारने या 3 राज्यांमध्ये सरकार आलं, मध्य प्रदेश मध्ये कमलनाथ आले, राजस्थान मध्ये अशोक गहलोत आले, तर छत्तीसगडला आपलं काँग्रेस आली, सोलापूरला आले, लोकांनी काळे झेंडे दाखवले, का दाखवले, आरक्षण मिळालं नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही, बेरोजगारांना काम मिळालं नाही, लोकांनी काळे झेंडे दाखवले, लोकांना तुडवलं गेलं त्या ठिकाणी, लोकांना तुडवलं गेलं, मारल्या गेलं, छातीमध्ये लाथाबुक्या घातल्या गेल्या। आणि म्हणून या घटनेचा मी निषेध करतो, ही दंडेली चालणार नाही राज्यामध्ये, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे। लोकांच्या जनभावना जर आपण कदर करत नसाल, या गोष्टीला आम्ही घाबरणार नाही। काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता, काँग्रेसचा प्रत्येक नेता सामान्य माणसावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता मित्र उतरल्याशिवाय राहणार नाही। आणि आम्ही लाट्या काट्या खाऊ, पण तुम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही। मित्र मला मुद्दाम या ठिकाणी आवडून सांगितलं पाहिजे, मित्र येणारा आगामी काळ एक एक जागा काँग्रेसची आली पाहिजे, एक एक जागा लोकसभेमध्ये आली पाहिजे, या लोकसभेमध्ये बहुमत काँग्रेसचं आलं पाहिजे, आणि राहुल गांधी या देशाचे पंतप्रधानमंत्री झाले पाहिजे। मित्र हो, ही जिम्मेदारी आपल्या सर्वांना उचलली पाहिजे, हे गेल्याशिवाय हे गत्यंतर नाही, देशाला वाचवायचं असेल
महात्मा गांधींच्या विचारला खऱ्या अर्थाने आपल्याला जर वाचा फोडायची असेल आणि जो संविधान जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय त्या संविधानाला खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर सरकार देशामध्ये काँग्रेस चालत पाहिजे, राज्यामध्ये काँग्रेस चालत पाहिजे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने मित्र, आपल्या सर्वांच्या सहकार्याने मला खात्री आहे की आगामी काळ हा काँग्रेसचा राहणार आहे. आणि जे अभिवचन तुमचा जाहीरनामा तुम्ही ठरवा, तुम्हाला काँग्रेसकडून काय पाहिजे तुम्ही सांगा, तुम्ही म्हणाल ते हे जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस घेतल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं. विदर्भाच्या भावना, शेतकऱ्यांच्या भावना, बेरोजगारांच्या भावना, अल्पसंख्याकांच्या भावना, दलितांच्या भावना, गरिबांच्या भावना, हे सगळे प्रश्न या आगामी येणाऱ्या लोकशाहीमध्ये आमच्या सगळ्या या मॅनिफेस्टोमध्ये काँग्रेसच्या वचननाम्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही घातल्याशिवाय राहणार नाही, आमचं वचन राहणार आहे. आम्ही खोटं बोलत नाही, यांच्यासारखा भाजप बोलायचं या भाजप बोलायचं खोटं बोलत नाही. आता रामाला पुढे आणलंय राम मित्र, आणि मी यांना फक्त लोकांच्या भावनेला हात घालून आपल्याला कसं मतदान घेता येईल हा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. त्यांचे चुनावी जुमले मित्र विसरून जा आणि आता काँग्रेसला ताकद द्या, राहुल गांधीला ताकद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक बातम्यांसाठी बघत रहा स्टार एपिक्स न्यूज स्टारचा वार.